तर आपल्याला आज बनवायचे आहे बटाट्याचे पराठे। तर बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी बटाटे पहिले असे उकडून घ्यायचे, कापून न घेता असे, कारण स्टफिंग त्याचं पातळ नाही झालं पाहिजे, एकदम पूर्णासारखं झालं पाहिजे, मग पराठे एकदम छान येतात। हे बघा, आपण त्याच्या अगोदर त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं गव्हाचं पीठ। अगोदर कणिक मळून ठेवायची अर्धा तास तरी। आपल्याला घालायचं याच्यात चवीपुरतं मीठ आणि तूप घालायचं। पराठे एकदम मऊसूत येतात, किंवा तुम्ही तेल पण घालू शकता, बटर पण घालू शकता। आणि आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं। चांगलं हे तूप मेल्ट करून घ्यायचं याच्या सोबत, मिक्स करू आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून अर्धा तास तरी भिजला पाहिजे, 20 मिनिटं, मग पराठे खूप छान येते। हे असं थोडं थोडं पाणी घालून मिक्स। हे बघा, असे आता अर्धा एक तास असे भिजून ठेवू कणिक आपण। आता हे मिक्सरला वाटून घेण्यासाठी आपण घेतलेले जिरे, थोडी कोथिंबीर, लसण, अर्धा इंच अदरकचा तुकडा आणि हे 4-5 हिरव्या मिरच्या। हे तुम्ही खुडून पण घेऊ शकता आणि हे किसून घेऊ शकता, पण वाटून घेतलं तर अजून चव वाढते त्याची। तर आपण आता चवीपुरतं मीठ घालून वाटून घेऊ। तुम्ही बघा, स्टफिंग साठी कच्चा कांदा घेतला, हे वाटून घेतलं, आणि कोथिंबीर घेतली, आणि आपल्याला त्याच्यासाठी टाकायचं मॅगी मसाला। मुलांना खूप आवडतो, हे टाकलं की पराठे आवडीनं खातात। आता आपण 3 मिडियम साईजचे बटाटे याला आपण आता किसून घेऊ। हे असं चांगलं बारीक किसून घ्यायचं किसणीनं, म्हणजे पोळी फुटत नाही। हे बघा, बटाटे आपण छान किसून घेतले। आता त्याच्यात आपल्याला हे कांदा घालायचा, आपण वाटून घेतलेला मसाला आणि कोथिंबीर, थोडी हळद टाकायची आणि थोडं धने पावडर टाकायचं, चव छान येते त्यानं, आणि मॅगी मसाला टाकायचा। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं। अशा पद्धतीने आपण पराठे केले तर खूप चव लागते। आणि हे बघा, आपण बटाटे कापून न उकडता तसे उकडले तर स्टफिंग पण छान होती, घट्टसर कणिक सारखी, आणि मग पोळी पण लाटायला व्यवस्थित जातं आणि फुटत पण नाही पोळी। हे बघा, मस्त कणकेसारखा चांगला बटाट्याची स्टफिंग करून घ्यायची। हे बघा, आपलं पीठ किती छान भिजलं। आता वरून तेल लावून थोडं मळून घेऊ, चांगलं मळून घेतलं तर छान होतात पोळी। असं मळून घ्यायचं, छान असं मऊसूत करायचं। आता आपण बघू पराठे करून। हे बघा, जेवढी कणिक तेवढंच हे घेतलं आपण स्टफिंग। पराठे खूप छान होते यांना आणि टेस्टी पण होते। आता आपण कसं हे करायचं, पिठात कणिक मळून घ्यायची, पिठात बुडून घ्यायचा, आणि हे असं गोल पुरण भरतो तसं करून घ्यायचं, सारखं करून घ्यायचं। आता याला आतून तेल लावून घ्यायचं आणि थोडं पीठ टाकायचं, कोरडं पीठ भुरळायचं, आणि त्याच्यात हे टाकायचं, स्टफिंग ठेवायचं, आणि असं 2 अंगठ्यानं दाबत दाबत हे असं फुटत नाही, अशा पद्धतीने भरला पराठा तर थोडं जास्त पीठ असेल तर वरचं काढायचं, थोडं असेल तर असं जागीच दाबून द्यायचं। अलगद त्याला असं असं करून घ्यायचं गोल राऊंड, म्हणजे सर्व बाजूना स्टफिंग पसरते ती। कधी कधी आपण डायरेक्ट लाटायला घेतलं तर मध्ये स्टफिंग असते, कडीनं तसंच असतं। हे असं करून घ्यायचं गोल,
आणि हलक्या हाताने असं फिरून घ्यायचं. हे आपला पराठा बनवून तयार आहे. हे बघा. थोडं तेल टाकायचं खाली, सर्व बाजूला फिरून घ्यायचं आणि टाकून घ्यायचा. परत तेल सोडायचं. पराठ्याला थोडं जास्त तेल किंवा तूप किंवा बटर काही पण लावू शकता तुम्ही. आता याला आपण दुसऱ्या साइडला टाकून घेऊ. खूप छान होतं. मुलं आवडीने खातात. आपण त्याच्यात मॅगी मसाला टाकल्यामुळं आणि कच्चा कांदा वगैरे खूप टेस्टी लागतो ह्या पद्धतीने पराठे केले तर. हे असं चांगला खरपूस रंगावर भाजून घ्यायचा पराठा. आता आपल्याला वाटी करून नाही भरता आला, आपण हे असं पुरीसारखं लाटून घ्यायचं. थोडं तेल लावायचं आणि हे असं ठेवून हे असं मोदकासारखं हे असं करून घ्यायचं. हे बघा. आणि असं दाबून परत पहिल्यासारखा लाटून घ्यायचा हलक्या हाताने. हे असं लाटून घ्यायचा. चांगला असा खरपूस रंगावर भाजून घ्यायचा. हे बघा, फुटत नाही बिलकुल पण. तऱ्हेने आपण सर्व पराठे करून घेतले बघा. कुठंच फुटला नाही. एवढी स्टफिंग भरून सुद्धा पूर्णासारखे झालेले आहे. खूप जास्त स्टफिंग भरली आणि किती छान झालेला आहे. तर अशा तऱ्हेने सर्व पराठे करून घेतले. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि सबस्क्राईब शेअर